केरळीयन लोकांना पाठीशी घालण्यामागे सावंतवाडीचा महसूल विभाग जबाबदार आहे, त्यामुळे त्या अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी आणि संबंधितांना तात्काळ अटक व्हावी या मागणीसाठी पोलीस अधीक्षक कार्यालयावर महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाकडून 15 ऑगस्टला मोर्चा काढण्यात येणार आहे, असा इशारा सावंतवाडीचे तालुकाध्यक्ष संजू परब यांनी आज येथे पत्रकार परिषदेत दिला. संजू परब यांनी आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी पंचायत समिती सभापती रवी माळगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य पंढरी राऊळ, बाबूराव कवीटकर, गणेश कुडतरकर, आनंद वर्धम, मनोहर कुडतरकर, अनिकेत माळगूत, सागर सांगेलकर, जया सावंत, संतोष नार्वेकर आदी उपस्थित होते. काल सावरवाड येथे काही अज्ञात लोकांनी सावरवाडचे सुपुत्र सदानंद माळगूत यांच्यावर एक जीवघेणा हल्ला झाला. त्यात त्यांच्या एका पाय फ्रॅक्चर झाला आणि हात फ्रॅक्चर झाला. खूप मोठी इजा झालेली आहे त्यांना. आता बांबोळी इथं हलवण्यात आलेलं आहे आणि आपल्या तालुक्यात असे परप्रांतीय येऊन जीवघेणे हल्ला करतात म्हणजे कुठंच आपल्या तालुक्यात सुव्यवस्था कायदा राहिलेला नाही आहे, याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. त्यांचा व्यवहार काही असू दे, त्या गोष्टीचे आमचं देणंघेणं काही नाही, पण एखाद्या व्यक्तीवर आणि ती सुद्धा आपल्या तालुक्यातील व्यक्तीवर बाहेरची व्यक्ती दादागिरी करतात, हे अत्यंत घृणास्पद गोष्ट आहे. आणि मी असं म्हणेन की या पालकमंत्र्यांच्या मतदारसंघात पेटवून टाकणं, आंबोली इथं एका मुलीवर रेपसुद्धा झाला, बाहेरचे लोक इथे बिझनेस करायला आले आणि त्यांची मुलं आता इकडच्या स्थानिक मुलींवर रेप करतात, त्यांना ब्लॅकमेल करतात. आणि आता हा तिसरा विषय की परप्रांतीय लोक येऊन आता इकडच्या लोकांना मारायला लागले. खरोखरच थोडे जरी मनात काय असेल काय, आता मी निश्चित माझ्यापेक्षा सन्माननीय केसरकर साहेब हे खूप मोठे आहेत, ते पालकमंत्री आहेत, पण थोडीतरी याची जबाबदारी घेऊन त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. आज बाहेरची लोक येऊन हल्ले करतायत, पोलीस त्यांना अजून अटक करू शकत नाही आहेत. रेपच्या केसमध्ये 15-15 दिवस आरोपी मिळत नाहीत, तो जामिनासाठी फिरण्यासाठी त्याला पूर्ण वेळ मुभा मिळते. त्याच्यामुळे लवकरात लवकर या आरोपींना अटक झाली पाहिजे, अन्यथा आम्ही आमच्या स्टाईलमध्ये पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आम्ही त्यांच्याकडनं त्याचं उत्तर घेऊ. आणि यापुढे असे प्रकार केरळ लोकांकडनं खपवून घेतले जाणार नाहीत. मी केरळ लोकांचं नाव अशासाठी घेतो की त्यांचा मुलगासुद्धा आता माझ्याबरोबर इथं आहे आणि त्यांच्या मुलांनी त्यांच्यावर संशय व्यक्त केलेला आहे, त्याच्यामुळे मुद्दाम मी केरळ हे नाव घेतो. त्यामुळे आपल्या तालुक्यातील सर्वांनाच आज एकत्र येऊन अशा या वृत्तीला बिमोड केला पाहिजे. म्हणून मी सर्वांना आवाहन करतो, याच्यात कुठचं पक्षीय राजकारण येतं का म्हणे, आपल्या तालुक्यातील माणसाला इथं मारलं हाच मुद्दा इथं महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे याच्या 2 दिवसात जर पोलिसांनी अटक जर नाही केली तर इथली जनता काय आहे हे आम्ही पोलिसांना निश्चितपणे दाखवून देऊ.